माझ्याकडे यायचं होतं म्हणून ते काल जरा हे झालं. सो लेट झालं, रात्री 3 वाजल्यापासून मग मी शेक घेत बसली, हा, तर इथे बर्न पण केलं. अच्छा अच्छा. खुश आहेत ना, सॅटिस्फाईड एकदम? सॅटिस्फाय म्हणून तर आली पुन्हा. आणि असं पण फॉलोअप होतं. ओके. Thank काय नाव you. तुमचं, नाव काय? संगीता मिस्त्री. वैसा तू ज्यादा भी स्टिफनेस नहीं है, नॉर्मल है. नाही, पहला तो ये वो खूपच- हां. स्टिफ था, अभी तो स्टिफ का है. नाही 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 ते बिल्कुल फ्री. ओके ओके, रिलॅक्स. ओके ओके ओके, बस रिलॅक्स. बस, वाह क्या बात है. आउच बस बस बस. ओके ओके, बस.